हाय मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आज मी बनवणार आहे चिकन शेजवान राईस. या तुम्हाला दाखवते काय काय आहे. हे बघा, मी तांदूळ पण शिजवून घेतलेत आणि इथे चिकन फ्राय करून घेतलाय कॉर्नफ्लोअर मध्ये आणि इथे 2 अंडी घेतल्यात. इथे आपली शेजवान चटणी घेतले आणि हा हिरवा कांद्याची पात घेतले. इकडे मीठ आणि थोडंसं तेल लागेल. आणि तुम्हाला चटणी जर पाहिजे असेल कशी बनवले तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा, मग मी चटणीची पण रेसिपी तुम्हाला दाखवेन. गॅस पेटवून घेऊ, त्याच्यावरती कढई ठेवू. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल यूज करते. आपला तेल गरम झालंय, मी आता त्याच्यामध्ये अंडा टाकते. त्याच्यामध्ये हिरवे कांद्याची पात पण टाकू लगेच. पूर्ण मिक्स करून घेऊ. आता मी तांदूळ टाकते जे मी शिजवून घेतल्यात ते. पूर्ण मिक्स करून घेऊ. आता त्याच्यामध्ये पहिलं चवीनुसार मीठ टाकू. आणि लगेच त्याच्यात मी आपली शेजवान चटणी टाकू. कारण मी दुसरे सॉस नाही यूज करणार आणि अजिनोमोटो पण नाही, कारण मी घरगुती बनवते घरात खाण्यासाठी, म्हणून नाही टाकत. आता तो आपण फ्राय केलेला चिकन तो पण टाकू. आता आपण पूर्ण मिक्स करून घेऊ. हा बघा, पूर्ण मिक्स झालंय. आता आपण त्याची डिश सजवून घेऊ आणि थोडासा वरून हिरवा कांदा टाकू. कांद्याची पात बघा मस्त दिसते.